पाऊलवाट या मराठमोळ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. नमस्कार मित्रांनो, आजच्या या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये मी सुशील शहाणे तुमचं स्वागत करतो. आज आपण परभणी जिल्ह्यामधील यशवाडी या गावी स्थित असणाऱ्या जागरूक त्रिमूर्ती हनुमान मंदिरास भेट देणार आहोत. तर पाहूया हे मंदिर कसे आहे. तर मग चला. यशवाडी या ठिकाणी जागृत त्रिमूर्ती हनुमान मंदिर असून हे मंदिर मानवतरोड या स्टेशनपासून अवघ्या 5 ते 7 किलोमीटर अंतरावर स्थित आहे. दर शनिवारी भाविक मारुतीच्या दर्शनासाठी खूप गर्दी करतात. सेलू, मानवत, पाथरी, परभणीसह दुरून दुरून भाविक मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी येतात. भक्ताच्या नवसाला पावणारा म्हणजे जागरूक त्रिमूर्ती हनुमान म्हणून या देवस्थानाची पंचकृषीमध्ये ख्याती आहे. आज घटिकेला मंदिराचे बांधकाम चालू आहे. बांधकामात संगमरवरी दगडाचा वापर केला जात आहे व मंदिराची रचना देखील सुंदर आहे. तसेच या संगमरवरी खडकावर सुंदर कोरीव काम पाहावयास मिळते. हे मंदिर धार्मिकदृष्ट्या अतिशय प्रगत असून मंदिरास भव्य सभा मंडप आहे व भाविकांच्या सोयीसाठी या ठिकाणी पिण्याचे पाणी उपलब्ध आहे. या परिसरात अनेक दुकानं असून व दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या देखील जास्त असून सुद्धा या ठिकाणी स्वच्छता अप्रतिम आहे. या बाबतीत मंदिर संस्थानाचे करावे तेवढे कौतुक कमीच आहे. तर असे आहे यशवाडी येथील हे जागृत त्रिमूर्ती हनुमान मंदिर. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. आवडला असेल तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.